तर मंडळी हल्ली ना ही डिश आहे ना गावाकडच्या साईडला म्हणजे लग्नांच्या पंक्तीमध्ये किंवा पूजेच्या पंक्तीमध्ये हमखास स्वीट डिश म्हणून वाढली जाते. आणि नमस्कार मंडळी, मी प्रमिला पाटील कोल्हापुरी किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मंडळी, मी बऱ्याच दिवसांनी आता रेसिपी बनवण्यासाठी आलेली आहे. दिवाळीपासून मी रेसिपीज बनवल्या नाही आहेत कारण मला वेळच मिळत नव्हता. म्हणजे आता आमच्या कसे घरगुती ऑर्डरी असतात जेवणांच्या, फराळ्यांच्या. तर दिवाळीच्या फराळीच्या ऑर्डर होत्या. आता मध्ये लग्नाची घाई आली आहे, साखरपुड्याची, तर जेवणांची ऑर्डर होते. आता मसाल्याचे सीझन चालू झाले, तर आता मसाल्यांची ऑर्डर आहेत. तर अशा तऱ्हेने मला काही ना काही कारणाने मला वेळच मिळत नव्हता. तर मी आज बऱ्याच दिवसांनी अशी गोड अशी एक रेसिपी घेऊन आलेली आहे. तर त्यातलीच म्हणजे तुम्ही आता बऱ्याच वेळेला म्हणजे दह्याच्या रेसिपीज खाल्ल्या असतील, म्हणजे श्रीखंड म्हणा किंवा आम्रखंड, ड्रायफ्रूट्स खंड, अशा बऱ्याच तुम्ही रेसिपी खाल्लेल्या आहेत. त्यातलाच एक मी प्रकार आता घेऊन आलेले आहे जो आपण घरी बनवू शकतो आणि लहान मुलं देखील असं आवडीने खाऊ शकतात. तर तो तसाच एक फ्रूट खंड म्हणून मी एक रेसिपी दाखवणार आहे. एक छोटीशीच रेसिपी आहे, तर आपण त्याला सुरुवात करूया आणि त्याचं साहित्य पाहूयात. तरी मी 5-6 फळं घेतलेली आहेत. तर याच्यामध्ये मी आता टरबूज घेतलं आहे, ॲप्पल घेतलं आहे, प्लम फ्रूट घेतलं आहे, अंजीर घेतलं आहे, पेरू आणि चिकू घेतलेलं आहे. म्हणजे ही तुम्ही याच्याबदली तुम्ही डाळिंबाचे दाणे घेऊ शकता किंवा केळं घेऊ शकता. तुम्हाला जे आवडतील ना ती तुम्ही फळं, संत्रा मोसंबी सोडून कोणतेही फळं तुम्ही घेऊ शकता. तर दही घेतलं आहे, अर्धा किलो दही आहे. थोडंसं दूध घेतलं आहे जसं आपल्याला लागेल तसं. साखर 200 ग्रॅम आहे. थोडीशी वेलची पावडर आहे. आणि हे ड्रायफ्रूट्स थोडेसे अगदी चवीसाठी घेतलेले आहेत. म्हणजे असे हे जास्त याचं प्रमाण घालायचं नाही कारण आपलं फ्रूट खंड आहे, त्यामुळे एकदम थोडीशी चव येण्यासाठी आपण ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. आणि हा कलर आहे, हा येल्लो कलर आहे. तर याच्याबदली तुम्ही केसर देखील घेऊ शकता. तर माझ्याकडे ते नव्हतं म्हणून मी हा कलर घेतला आहे. तर आता हे दही आहे ना ते मी ब्लेंड करून घेते. म्हणजे मी याचा चकता घेतलेला नाही. म्हणजे जसं आपण श्रीखंडाला जो थोडंसं कपड्यामध्ये बांधून ठेवून जो चक्का घेतात ना, तो तशा पद्धतीचं मी घेतलं नाही. हे मी दही जसं घातलं आहे ना ते तसंच पूर्ण पाण्यासकटच घेतलं आहे. तर आपल्याला एक फ्रूट खंड करायचं, त्यामुळे आपण याच्यामध्ये एकदम सुकं करायचं नाही श्रीखंडासारखं. तर हे बघा, मी आता हे रवीने असं घुसळून घेते चांगलं, जसं आपण लस्सीला वगैरे कसं घुसळतो. बघा, मस्त एकदम जाड दही घेतलं होतं. हे बघा, ह्याच्यात तसं पाणी कमीच आहे, त्यामुळे मला काय अशी फडक्यात बांधायची गरज लागली नाही. हे बघा, असं घरगुती दही आहे, घट्ट असं छान घेतलं आहे. ते छान असं रवीने मी मिक्स करून घेते. हे बघा, आता यामध्येच मी साखर टाकून घेते. ही साखर मी अख्खी घेतली, बारीक साखर आहे. हे बघा, ते ही साखर आता याच्यामध्ये टाकून घेते, म्हणजे तोपर्यंत ते फ्रूट्स कापेपर्यंत विरघळेल. फ्रूट्स कापायला घेते तोपर्यंत ही साखर पण याच्यामध्ये मेल्ट होईल चांगली. तर आता मी याच्यात ॲप्पल कापून घेते. असे एकदम बारीक बारीक छोटे छोटे पीस करायचे आपल्याला. जर लहान मुलं असतात ना त्यांना अशी फळं खायला आवडत नाहीत. बरीचशी मुलं असतात ती खात नाहीत, त्यामुळे मी वेगळं श्रीखंड खायला मागत नाहीत. तर थोडं ही फळं टाकून दिली तर मुलं आवडीने खातात. आणि असे छान बारीक बारीकच करायचे आहेत. आता मी पेरू घेतलेला आहे कापायला. त्या पेरूचे देखील छोटे छोटे पीस करायचे आपल्याला. म्हणजे जर साल काय काढून घ्यायची नाही आपल्याला ही. तर अशा पद्धतीने मी ना आता असे एवढे छोटे छोटे पीस करायचे आपण. बघा, तर आता
या फ्रूट्समधलं मी थोडं थोडं भाग काढून घेते आणि म्हणजे कारण आपल्याकडे दही अर्धा किलो आहे. जर आपल्याला जास्त दही असेल ना तर फळं देखील जास्त घालू शकता. तर या अर्धा किलोच्या दह्याच्या हिशोबाने मी आता ही फळं कापून घेते आणि मग तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते. तर आता हे सगळे फ्रूट्स कापून झालेले आहेत. हे बघा, पेरू आहे, अंजीर आहे, टरबूज आहे, प्लम फ्रूट्स आहे, चिक्कू आहे आणि ॲपल म्हणजे सफरचंद आहे. तर आता हे अशी कापून झालेली आहेत बघा. आता मी थोडं काजू म्हणजे ड्रायफ्रूट्स घेतले आहेत ना ते मी थोडेसे कटिंग करून घेते बारीक बारीक, जास्त नाही आपल्याला टाकायचे आहेत. म्हणजे असं क्रश करून घ्यायचे बारीक बारीक. तर या पद्धतीने हे ड्रायफ्रूट्स देखील मी असे बारीक क्रश करून घेतले एकदम बघा असं छान. सर्व आता मी एक एक पदार्थ सगळे या दह्यामध्ये टाकून घेते. तर हे फ्रूट कंड करताना ना आपल्याला कसं किचनमध्ये जावा, गॅस पेटवा असं काही करायची गरज नसते. आपल्याला असं एका जागेवर बसून सगळी तयारी करून ठेवली ना काही 10 मिनटाची रेसिपी आहे. जर आपल्याकडे पाहुणे आले ना आणि काही गोडधोड आपल्याला जर करायचं असेल तर आपल्या घरात तर फ्रीजमध्ये तर दही असतंच. थोडंसं 1-2 फळं टाकून तुम्ही असं देखील पाहुण्यांना असं. तर आता याच्यामध्ये मी सगळे ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेत. थोडी वेलची पावडर टाकून घेते. हां, आणि थोडं थोडं मी गार्निशिंगसाठी ठेवलेलं आहे. आता यामध्ये मी ना आता आपल्याकडे केसर नाही आहे ना तर मी एकदम एकदम चिमूटभर पण म्हणता नाही ना, एकदम थोडंसं कलर फूड कलर आहे हा. असं कलर चेंज म्हणजे छान वाटतं एकदम. बघा कसं दिसतं एकदम मस्त. हे बघा एकदम पांढरं असतं ना त्यामुळे मी थोडंसं कलर टाकलं आहे. म्हणजे आपण केसर टाकल्यासारखंच वाटतं बघा. त्यात फळं चांगली चालवत ना. तर यामध्ये मी आता हे सगळे एक एक फ्रूट्स आहेत ना टाकून घेते. थोडे ॲपल टाकले, ते प्लम टाकून घेते, चिक्कू टाकून घेते, टरबूज टाकून घेते, अंजीर आहे बघा. अंजीरमुळे ते एकदम फारच सुंदर लागते फ्रूट्स कंड आहे बघा. अंजीर जर नसेल मिळालं असेल तर तुम्ही जी फळं मिळतील ते तुम्ही टाकू शकता. आणि थोडंसं पेरू हे थोडं गार्निशिंगसाठी ठेवलं आहे मी. आता हे या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे बघा. बघा किती छान दिसतं एकदम. आता हे असं मिक्स झालं. आता हे दूध आहे ना, आपल्याला जर याची क्वांटिटी आपल्याला वाढवायची असेल ना थोडी, आता जास्त पाहुणे आलेत किंवा खूपच घट्ट झाले तर आपण ह्याच्यामध्ये दूध टाकायचं, पाणी टाकायचं नाही आहे. थोडंसं मी टाकणार आहे कारण फारच घट्ट झाले. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि साखरेचं प्रमाण आहे नाही आपल्या आवडीनुसार किंवा आपल्याला जितकं गोड लागेल ना तितकं घ्यायचं आहे. तुम्ही खायच्या आधी टेस्ट करून घ्या. जर कमी गोड असेल तर हे आधीच टाकून ठेवायची म्हणजे अशी छान विरघळतात. आता बघा मी टाकून ठेवली होती म्हणून विरघळली साखर. तर आता हे बघा छान असं मिक्स करून घेतले आणि बघा किती छान दिसतं एकदम. फ्रूट्स टाकल्यामुळे सगळं दिसून येतं. मी थोडे मोठे पीस ठेवलेत कारण मध्ये ना दह्यामध्ये जेव्हा थोडा वेळ ठेवलं ना आपण फ्रीजमध्ये तर त्याची साईज थोडीशी लहान होते. तर मंडळी हल्ली ना ही डिश आहे ना गावाकडच्या साईडला म्हणजे लग्नांच्या पंक्तीमध्ये किंवा पूजेच्या पंक्तीमध्ये हमखास स्वीट डिश म्हणून वाढली जाते. आणि आता म्हणजे प्रत्येक घरोघरी आता गावाला स्वीट डिश म्हणून नक्कीच वाढतात, आपल्याला देतात. आणि ही पुरीसोबत खाऊ शकतो आपण, चपातीसोबत खाऊ शकतो किंवा असं एखाद्या वाटीमध्ये घेऊन आपण बसून एक थंडगार पदार्थ म्हणून देखील खाऊ शकतो. आणि उन्हाळ्यामध्ये तर तुम्ही असं फ्रूट डिश करून नक्की खावा. ते बघा आता हे मस्त छान तयार झालेले आपलं हे बघा. आता मी ही डिश आहे ना सर्व करते. छान एकदम मस्त दिसते बघा, कलरफुल झालेली आहे एकदम. आणि आपलं आता श्रीखंडासारखंच घट्ट झालेलं आहे. थोडं हे पातळ केलं तरी चालतं, फ्रूट खंड आहे नाही त्यामुळे थोडं
पातळच करून खावा तुम्ही. हे बघा किती सुंदर दिसतंय बघा, एकदम मस्तच. तर मंडळी अशा तऱ्हेने ही फ्रूटखंड रेसिपी तयार झालेली आहे. तुम्ही तुमच्या घरी नक्की करून पहा. छान एकदम लागते, सुंदर लागते. श्रीखंडची जशी आपल्याला श्रीखंड खातो आपण तशीच टेस्ट देखील लागते. तर ही रेसिपी आहे ना पुरीसोबत चपातीसोबत खाऊ शकता तुम्ही. आणि तुमच्या लहान लहान मुलांना देखील स्वीट डिश म्हणून करून देऊ शकता. तुम्हाला ही व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेजारची बेल आयकॉन देखील दाबा. धन्यवाद.